तिकडे रायगड जिल्ह्यात देखील पावसाचा जोर वाढलेला आहे। अंबा आणि कुंडलिका नदीनं धोका पातळी ओलांडलेली आहे। मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झाले। व्यापाऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे। रायगड जिल्ह्यातील पेण शहरात मुसळधार पावसानं पुन्हा एकदा कहर केला असून शहराच्या प्रवेशद्वारासह अनेक भाग जलमय झालेले आहेत। रामवाडी एसटी वर्कशॉप, विक्रम स्टेडियम, उर्दू शाळा, म्हाडा कॉलनी, गोविंद बाग आणि महावीर मार्ग परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचले। गटार व्यवस्थेच्या अपुऱ्या नियोजनामुळे रस्ते आणि दुकाने पाण्याखाली गेलेली आहेत। नागरिकांना पाण्यातून वाट काढावी लागते। दुचाकी आणि रिक्षा बंद पडलेल्या आहेत। व्यापाऱ्यांचं नुकसान झालंय। दरवर्षी हीच परिस्थिती निर्माण होत असल्यानं स्थानिकांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे। कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरते। तर संध्याकाळच्या सुमारास पावसाचा जोर वाढला, त्यामुळे रायगडच्या अंबा आणि कुंडलिका या आणि पाताळगंगा नदींना धोक्याची पातळी ओलांडली।